आम स्वागत करतस आयची सेशन मंगळाचरण सांगून स्टार्ट करू येतसची रश्मी भट माताजी माताजी तुम्ही सूर करेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्विताश्च. नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिने इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमो महावदन्याय कृष्ण प्रेमा प्राध्यायते कृष्णाय कृष्ण चैतन्या नाम्ने गौरात्वसे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्त्याम नमामि भक्ताशक्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपीश गोपिका कान्त राधा कान्ता नमोऽस्तुते. जयत्वं सुरतौ पङ्गुर मम मन्द मतेर्गति मत्स सर्वस्व पदाम्भोज राधा मदन मोहन. दिव्या वृन्दारण्य क्लप्तृवा दधाः श्रीमद् रत्नाकरा सिंहासनस्त्वः श्रीमद् राधा श्रीगोविन्द देवो प्रेष्ठलिपि सेव्यमान् समाराम् श्रीमान् रासरसारम्भी वंशी वटतटः. कृष्णर्वेणो स्वनैर्गोपी गोपीनाथ श्रेयुस्तु नोगः तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुस्तुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. खूप खूप धन्यवाद तुमका. भारी चंद कन तुम्ही मंगळाचरण सांगितलंस. आता आमगेल सानीची प्रार्थना येतस नामरामायणाचे बालकांड श्लोका सांगूक स्टार्ट करेत प्रार्थना तू. हरे कृष्णा. आता हम नाम रामायण सांगू येता बालकांड सांगू येता सर. शुद्ध ब्रह्म परात्पर राम कालात्मक परमेश्वर राम. शुद्ध ब्रह्म परात्पर राम कालात्मक परमेश्वर राम. शेषतल्प सुख नियंत्रित राम
ब्रह्माद्यमरा प्रार्थितराम चंड किरण कुल मंडन राम श्रीमान दशरथ नंदन राम कौसल्या सुखवर्धन राम विश्वामित्रा प्रियधन राम घोरतात काघातक राम नारी चादिनी पातक राम कौशिक मख संरक्षक राम श्रीमदायुधारक राम गौतम मुनि संपूजित राम सुर मुनिवर गण संस्तुत राम नाविक भावित मधुपद राम मिथिलापुर जन मोहक राम विजयमान रंजक राम प्रेमक कर्मक भंजक राम सीता पितवर मालिक राम सुत वैवाहिक कौतुक राम भार्गव दर्प विनाशक राम श्रीमदयोध्या पालक राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हरे कृष्णा हरे कृष्णा हरी हरी बोल बारी चंद कन सांगली तुवा तू काही आणि तुला अपर्णा माताजी दोघांके धन्यवाद सांगतो सर थँक्यू आता नेक्स्ट प्रोग्राम मुखार सूचक ज्योती किणी आणि येत सची तुम्ही स्टार्ट करेत हरे कृष्ण सगळ्यांना स्वागत असं आयच्या रामनवमी उत्सव भागवत पुराण कोंकणी चेरी मस्त दीस सेलिब्रेट जाता असं ऍक्च्युअली काल रामनवमी सगळ्यांनी सेलिब्रेट केल्या जाल्यार आमकां अवकाश मेळटा असं या भागवत पुराण कोंकणी चेरी की ह्या सेलिब्रेशन एका दिसा न दवरता मस्त दीस आमकां सेलिब्रेशन चान्स मेळटा असं आमगेल भाग्य असं ताजी भजन सांगू येत तसची सुरवेरी श्री प्रशांत हेगडे ओवर टू यू प्रभुजी हरे कृष्णा अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम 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 पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम राम राम
दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन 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 राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन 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 राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। हरे कृष्णा।
हरे कृष्ण प्रभूजी, थँक्यू व्हेरी मच. भारी छंद करून तुम्ही हे भजन सांगले. अयोध्यावासी राम या भजनांतू राम नाम कितले पण आयले की आम सगळ्यांक तसं वाल्मिकी उद्धार कशी वाल्याकोळी वाल्मिकी झालो या राम नामा निमित्ती झालो. आणि या भजन अति सुंदर असं तो राम नाम इतले पाटी आयला की आमके ऐकून सुद्धा आमगे मस्त शुद्धीकरण झालं प्रभूजी. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरी बोल. आता नेक्स्ट भजन आमगेल किती सांगू येते श्रीमती अश्विनी कामत. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रघुधीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा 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 रामचंद्र मम बंधो रामचंद्र दयसिंधु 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 रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र
जगन्नाथा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र मम बंधु रामचंद्र दय सिंधु रामचंद्र मम बंधु रामचंद्र दय सिंधु रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुनाथा रामचंद्र जगन्नाथा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रणधीरा। हरे कृष्ण। हरे कृष्ण। अश्विनी माताजी, ॲज युजल तुम्ही मस्त भावपूर्ण जाऊन हे भजन आमकां सांगून दिले, मस्त धन्यवाद तुमका। या भजनात आम्ही श्री रामचंद्राला केलो गुण ताजे विशीं आयकलें ती म्हळ्यार रघुवीर रघुवंशांतूल असत त्यांनी रणधीर असती आमगेल बंधू जावन आसाची दया सिंधू आसाची आणि तांनीची जगन्नाथ जावन आसाची हे आमकां भजनांत आता कळले। थँक्यू व्हेरी मच माताजी। आता नेक्स्ट भजन आम्ही ऐकूया श्रीमती माया नायक हांक आणि मायाक्का म्हणून प्रख्यात आसाची। हरे कृष्ण माताजी, ओवर टू यू। हरे कृष्णा माताजी, ऐक पडतो वै माताजी। राम जय जय राम, जय सिया राम, जय जय राम। राम जय जय राम, जय सिया राम, जय जय राम। रघुपति राघव राजा राम,
पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम सुंदर विग्रह मेघश्याम सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम गंगा तुलसी शालिग्राम गंगा तुलसी शालिग्राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम भद्रगिरीश्वर सीताराम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीताराम भगत जन प्रिय सीताराम भगत जन प्रिय सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम जानकी रमणा सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम जय जय राघव सीताराम जय जय राघव सीताराम जय जय राघव सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम राम जय जय राम जय सिया राम जय जय राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. मायक्का, थँक्यू व्हेरी मच. इतलं सुंदर तुम्ही भजन सांगून देता ते एव्हरी टाइम की गुणगानपूरच्या कामगीला शब्द म्हणू पडताची. आणि हे रामाल भजन रघुपती राघव राजा राम अति सुंदर भजन असेल माताजी. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू माताजी. नेक्स्ट भजन हरी बोल. नेक्स्ट भजन आमगेल काहीतरी सांगू येत असची शिल्पा हेगडे माताजी आमचं सुरवेर भजन सांगून दिलेलं मग दिसता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रशांत हेगडे प्रभूजी आणि तांगेल धर्मपत्नी शिल्पा हेगडे माताजी त्यांनी आमकां आता नेक्स्ट भजन सांगून देत असतेची. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अगणित गुणगण भूषित राम अवनीतनया कामित राम राका चंद्र समानन राम पितृवाक्याश्रित कानन राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम प्रिय गुह विनिवेदित पद राम तिक्षालित निज मृदु पद राम भारद्वाज मुख नंदक राम चित्रकूटाद्रि निकेतन राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम दशरथ संतत चिंतित राम कैकेयी तनयार्पित राम विरचित निज पितृ कर्म कराम भरतार्पित निज पादुक राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय सीता राम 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 जय सीता राम सीताराम राम लक्ष्मण हनुमान की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरी बोल. शिल्पा माताजी भारी संत भजन तुम्ही सांगून दिल्या. मस्त लीला अवतार अंगेलच्या लीला झालेलं असं हाजे मेन्शन या भजनेत येईल असं भारी संतून तुम्ही सगळ्यांनी या भजन साजे सांगिल असं तुम सगळ्यांके मस्त मस्त धन्यवाद. आता आमगेल मुखाल कार्यक्रमा खातीर आम्ही मुखार आसूया. रामनवमीच्या बालकांड ह्या सिरीज सध्या चाल असं त्या बालकांडाचे आम्ही फर्स्ट सेशन हाजे फुडें आयकलेलं आसाची त्याची सेशन त्याची प्रभूजी आज कंटिन्यू करता ती सुंदर विषय असं आम्ही सगळ्यांकूच असा की चेडवा लीला पळयतना सगळ्यांके मन आकर्षित जाता. हे ऍडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीचे ज्या नांग ते मस्त डीपली गोत आसा म्हणून चेडवाल विषय आता कसं चॉकलेट्स चेडवाल खावचे विषय चेडवान ड्रेस घालचे विषय ताजे ऍडव्हर्टायजमेंट तांकां घेतला हॉट ना पण तांगेल संबंध जंतू नासता तसल विषयान सुद्धा चेडवांक मुखार सुनू आमगेल मन अट्रॅक्ट करून तांणी सुरे मन अट्रॅक्ट करून आमगेल माइंडा घुसताची आमगेल मन काबीज करताची अशी पुरे चेडवाल विषय सगळ्यांक अनुभव असतो. सगळे कॅलेंडर पळयताची चेडवाल हसमुख चेहरा पळयल्यार सगळ्यांक खुशी जाता. तोंड तांगेल हसमुख तोंड पळयतना सगळ्यांक खुशी जाता. पण देवाल लीला देव म्हळ्यार भगवंत म्हळ्यार षड ईश्वर तांगेल्यागी प्रचूर प्रमाणात अमर्याद रितीर आसा. आमगे सगळ्या लागी थोडे थोडे खंयचे एक ऐश्वर्याचे थोडे एक अंश असचे पुरो कोणा एक चंद रूप मेळच्या पुरो कोणा लागी धन बाकीच्या पेक्षी चिके चड आसच्या पुरो
अशी विंगविंगचे ऐश्वर्य असत ते कोणाला चढ उणे प्रमाणात आश्च्या पुरवती, पण पुराय ऐश्वर्य जे असत अमर्यादित मरी तांगेल इतले कंपेअर केल्यार तांगेल इतले रीच कोणाक जाऊ जायना. खंयचे ऐश्वर्य आमकां कोणाला दिसच्या पुरो, कोणी एक छंद पद म्हणटा, कोणी एक डान्स लायक करता, दिसच्या मोहक असची, पण पुराय ऐश्वर्य एका मनशाल्यान तू देव आसून भगवंत आसून आणि कोणाल्यान आमकां दिसना. तर ह्या भगवंताल्या बाललीला बालकांड आमकां आयकुचें मेळटा आसा, हे आमगेल भाग्य आसा. आणि तेव्हा रामाल विषय कसन सांगचे. श्रीराम म्हळ्यार तांगेले प्रत्येक लीला, जशी आमची लास्ट सेशन नंतर मी प्रभूजीला दाखवून ऐकली ती, की कशी आदर्श त्यांनी पुराय रोल जे प्ले केलाय, एक आदर्श रायू, एक आदर्श पुत्र, जानकी पती जाऊन आशिल्ली ती, दशरथ कौशल्या आणि कैकेयी सुमित्रा तांगेल पुत्र जाऊन त्यांनी तांगेल रोल प्ले केला. मग पुराय रोल जे एक्सपेक्ट करता आम्ही, की मर्यादा पुरुषोत्तम कशी असत ती, त्यांनी कशी ह्या आदर्श आमगेल सगळ्याल तरी दाखवून दिला. तर तांगेल ह्या बालकांड आज आमकां ऐकुच्या मेळटा आसा. हिज ग्रेस श्रीकांत प्रभुजी, तांगेले कार्मिक नाव श्रीराज कामत, हांनी गोविंद रामदास प्रभुजी, हिज ग्रेस गोविंद रामदास प्रभुजी आणि हर ग्रेस विलासिनी राधा माताजी हांगेले नातू जावन आसाची. तांगेल आज जणी आजितांनी हिज होलिनेस जयपाताका स्वामी महाराज तांगेल शिष्य जावन आशिल्ले, तांणी नांतात. तशीची तांणी हिज ग्रेस लक्ष्मण प्रभू आणि हर ग्रेस जननी माताजी आमगेल सगळ्याले परिचयाचे आसाची, तांगेले सुपुत्र जावन आसाची. आणि मंगलोरांतू हांगेल फॅमिलीन हांनी सगळ्यांनी ह्या कृष्ण कॉन्शियसनेसाचे प्रीचिंग सूर केलेला. तशीची तांगेले जे सान दाखवून तांकां एक कृष्णा कॉन्शियस कल्चर मेळ्ळा, एक संस्कृती मेळ्ळा. त्याच निमित्ती भक्ती मार्ग तांगेल आयुष्यांत एकदम सानपणा दाखवूनची आसा. त्यांनी स्वतः हिज होलिनेस भक्ती राघव स्वामी महाराज तांगेले डिसायपल जावन आसाची. हे फुल फॅमिलीची एक वायब्रंट टीचर्स आसाची कृष्ण कॉन्शियसनेसांतू. तशीची श्री जगन्नाथ मंदिर उडुपू काट्टे मंगलोर, थंय तांणी सेव दिवन आसताची. तशीच तांगे गुरु महाराजाला मस्त प्रोजेक्ट्स आसात, तांतूय सेव दिवन आसताची आणि गो सेवा करताची. आणि एज्युकेशनल बॅकग्राऊंड म्हळ्यार प्रभुजीन इंजिनियरिंग तांतू स्टडी केलेलो आसा आणि टेक्सटाईल बिझनेस तांणी रन करता आसताची, त्या तांगेल घार आसा. आणि तांगेले बायल हर ग्रेस शुद्ध तत्व माताजी, तांणी लायक कीर्तन आणि करताची आणि फॅमिली सपोर्ट दिवन आसताची कृष्ण कॉन्शियसनेसांतूय. आणि तांगेले दुवेल नाव सुरभी आसा. तर अशी फुला क्वालिटीज आशिल्ल्या प्रभुजी आज आमकां बालकांडा विशय सांगून दिता आसाची, हे आमकां सगळ्याले भाग्य आसा. तर ऐकूया आम्ही आता प्रभुजीला दाखवून. हरे कृष्णा प्रभुजी, स्वागत असं तुमगेले. ओव्हर टू यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रारंभ करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं
श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललितान् श्री विशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतलेश्वराय हरे कृष्ण। अंग सर्वदल सकल वैष्णव सज्जनांक आम्ही भागवत पुराण कोंकणीचे पर जाऊन या रामायणाच्या बालकांडाच्या द्वितीय सत्राक तुमका पुरा स्वागत करताची पुढे पण सगळ्या वेळेची साथ देशील जन तुमगेल कॅमेरा ऑन केलेली भारी उत्तम आमगेल घरा असील कडन साथ देशील प्रकार आम्ही कॅमेरा ऑन केलेली भारी उल्लोचक सरळ जाता पुढे पंता आम्ही रामायणाच्या श्रवणाच्या रामायणातील महाकाव्याच्या पुरे महात्म्य ऐकलेच इथे श्रवण करू का किंचित किती श्रवण करू का ऐकलेरी अपास अपास ऐकू का किंचित रीती ಅದು ಬಾಲಕಾಂಡ ಅಂತೂ ಬುಕಾಡ್ ಶ್ರವಣ करता आम्ही ऐकताची बालकांडांत आम्ही श्रवण करताना ऐकताची विश्वामित्र जनक महाराजाच्या वतानं विश्वामित्रालगी जनक महाराज प्रश्न करताची आणि जनक महाराजाला अमात्य मंत्री शतानंद त्या प्रश्न करता समक रामाल विषय सांग तुम्ही तेताना कसं तुम्ही कसं पुरं केलं रामान कसं पुरं केलं त्या गौतम ऋषीलानी अहल्य पूतू तो शतानंद जनक महाराजाला मंत्री म्हणता कशी मी अम्मा उद्धार केले रामान त्याच्या विषय मग सांग मग श्रवण करू का जनक महाराज म्हणता किंचित रामानं ताट केले वध केले त्याच्याविषयी मग सांग मग श्रवण करू का विश्वामित्रानं त्याची पुढे अयोध्या येताना वसिष्ठानं दशरथानं पर बैसून असताना दशरथ महाराज वसिष्ठाला म्हणतस मग रामाल विषय सांग मग श्रवण करू का दशरथ जनक शतानंद विश्वामित्र वसिष्ठ हंगल तसल महान संत महान राजर्षि देवर्षि ब्रह्मर्षि पुरे आणि पुरे नित्य रामाल विषय श्रवण करचंत कृष्णाल विषय श्रवण करचंत श्रवणाक आमच्या शास्त्रांत अत्यंत महत्व दिल्लस श्रवण करण्याशी आम्ही आध्यात्मिक जीवनांतू आमक प्रगती मिळचे भारी उणे मिळणं भारी कष्ट जल्द देखून आमके श्रवण करचे भाग्य मिळते बालकांड 2:17 आम्ही ऐकताची वाल्मिकी बरेल तसं महान ग्रंथ वेद वाल्मिकी रामायण म्हणाले महान ग्रंथ सगळे लोकाक एक दारिदीप म्हणता आम्ही त्या किशी मानव कुलांत मनुष्यान किश असू का आता माताजी म्हणलं आम्ही पुढे पण श्रवण केलं की एक व्यक्तीना आदर्श भ्रातृ जाव का आदर्श पुत्र जाव का आदर्श मित्र जाव का आदर्श राय जाव का आदर्श शत्रु जाव का म्हणून रामचंद्र आमका दाखवून दिता रामचंद्र कसं एक प्रसंग पडयात अयोध्येंतू अयोध्येचे वैभव साधारण नाही साक्षात इंद्रुई अयोध्ये पुढून लेखतील काही म्हणजे स्वर्ग अयोध्येद्राक 7 ग्रामशी दिसता लज्जी करतील काही इंद्राक अयोध्येचे वैभव पुढून
तसल अयोध्येचे राज्यभार की पट्टाभिषेक जावचे आसा रामाक एक आनी ಕೆಲವು ಗಂಟೆ वरला पट्टाभिषेक जावचेक तदना दशरथ आपण कसं म्हणता तू राज्य मेळना मात्र नाही तू वनवासा वचका 14 वर्ष वनवासा वचका ಅಂದ್ರೆ ರಾಮಾಲ್ ತೊಂಡ ಅಂತ ಜವೋ ಮನ ಅಂತ ಜವೋ ಕಿಂಚಿತ್ विकारे रामायण म्हणता या आम्ही शिक्काजल आमकां चिकेज सान एक ट्रिप आमकां कॅन्सल जाल्यारी आम्ही कितली टेन्शन करता चमगोतस सान वस्त मेळचे असल्यारी ता आमकां मेळनातल्यारी कितले आमकां टेन्शन करता आमकां सगळी राज्यभार पट्टाभिषेक जावका जाल्ले राम युवराज पदाक नियुक्त जावका जाल्ले रामचंद्र राज्यभार वत्तस मात्र न्ही आनी जन्मांत सगळे जीवन इतले वैभवोपेत ऐश्वर्यवंत जावन आशिल्ल्या अरमनेंत जीवन काडले रामचंद्रानी काडा ಅಂತ वचून वाणनाशी सम अवंगलनाशी काडान 14 वर्स विचरण करका म्हणून कन्ना पडताना रामाक रामालंत थोडे पण विकाराना त्याच रामू कालिदास रामायण वर्णन करता त्याच रामू कैकेयीला वचून सूर्य कौसल्य वच्चे पुढे कैकेयीला वचून कैकेयीक साष्टांग प्रणाम करता राम प्रणाम कर म्हणता अम्मा कितले मोग तुका म्हळ्यार कैकेयीला म्हणतास रामचंद्र कितले मोग तुका म्हळ्यार सगळेची राज्य तुगेले मोग अर्थ करून घेतना तू कसं म्हणतास तू अन्नाला कसं कंडिशन शरत दवरला तुगल पूतू भरताक हे राज्य दिवक इतक ते राज्याचे राज्याडಳಿತ तज्ज समाज पळोवन घेवची जबाबदारी प्रजेक रक्षण करची जबाबदारी पॉलिटिक्स या कसं पुरो शिक्का जल्ले नियती याता पुरी या पुरे कष्टा काम भरताक आणि मग कसं काम तू तुका बायले घेवन वेकेशन आवास पिकनिक आवास काडा कारामेर भोवून यो म्हणून म्हाका तू काम दितास म्हाका सुलभीर म्हाका रावा का अरण्या पेटयतास गम्मत करूंक आणि भरताक कष्ट जावन आशिल्ली जबाबदारी दितास कितले मोग तुका म्हळ्यार तसं एक चिंतन पळया रामाल आम्ही जनालंतू केदना आमगे कितले कसल प्रवृत्ती आसा आमकां पुरो गोतस आम्ही चलती जावन पूर जनालंतू चूके सदून कडचे चढ पद्मपुराण ಅಂತೂ ಭಾಗವತ ಮಹಾತ್ಮೆ ಅಂತೂ ಆತ್ಮದೇವಾಲ್ ಕಾಣೆತ್ತ ಆತ್ಮದೇವವು ತಗಳ ಪೂತ जावन गोकर्णाला हांव कसं करता म्हणून प्रश्न निमगे ताना गोकर्णान सांगचे 2 भारी चंद श्लोक देहेस्ति मांसरुधिरे अभिमतिं त्यजत्वं जाया सुदादिशि सदा ममतां विमुञ्च पश्यानिशं जगदिदं क्षणभङ्गनिष्ठं वैराग्यरागरसिको भो भक्तिनिष्ठः धर्मं भजस्व सततं त्यजलोकधर्मान् सेवस्व साधुपुरुषान् जहि कामतृष्णान् अन्यस्य दोषगुणचिन्तनमाशु मुक्त्वा सेवा कथारसमहो नितरां पिबत्वम् अमकत जाकू जलतन कसले अन्यस्य दोष गुणचिंतनमाशु मुक्त्वा कोणाले लोकांतू दोष आम्ही पळोवचे नज चुकी पळोवचे नज कोण कसं केल्यारी चांगलेक्का तंगल विषय आमगे चिंतनेंतू चांगलेक्कू आमकां कसली नष्ट ना कोण एक मनशान चांग केला की करन की आम गोतना ताका विषय चांगलेकल्यारी आमकां कसली नष्ट ना ताण चांगलेक केला म्हणजे आमकां चांग जाता ताकाय चांग जाता ताचे चांग लेक्कून वायट लेक्कून त्या मनशान चांग केला वायट करणे म्हणजे भारी कर्मा फल आमकां येता शिल्द कोण कितनाय आमी चांग लेखू का हरे कृष्ण तशी तसले मौल्य तसले काणयो तसले भावार्थ शिकोवचे तसले ग्रंथ आमकां श्रीमद वाल्मिकी रामायण रामायण म्हणल्यार महान एक रत्न तो
तका जमगल पुढे काळांत प्रत्येक रामायण बारी चंद जावनु घर अशी शिकितिसलेच वाल्मीकि रामायण आमगोत कूजंतम राम रामेति मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मीकि कोकिलम. कविता म्हणाल तर शाखेर बैसून कोगिले जावन शिले तो वाल्मीकि कूजंतम रडतस के भारी सुमधुर स्वरांतू रामाल नाव काढतस रामाल काणी रामाला लीली सांगतस राम राम सांगून तसं वाल्मीकि का एक कोगिले का कुकू तक तुलन केला तसं कोगिले जावन शिले वाल्मीकि का नमन करतस. किती उदाहरण पडे की श्री रामाला सगळे रामायण सुमधुर जावन वाल्मीकि सांगतसच. त्याचे वाल्मीकिला अनेक श्लोक येतात कसं वाल्मीकि मुनसिंहस्य कविता वनचारणे शृण्वन् रामकथानादम कोण याति पराम गतिम. या रामकथा वाल्मीकि ने बरेल तसं रामकथे कौन श्रवण करते की कौन अध्ययन करते की कौन पठन करते की तसंच मनुष्य परमगती वचनातले कोण अस कसं म्हणे रामकथे कसं म्हणे वाल्मीकि कविता वनचारणे कविते म्हणाले वनांत विचरण करत असेल वाल्मीकि मुनसिंहस्य गर्जन करत अस वाल्मीकि म्हणाले तर शिव गर्जन करतस. कविते म्हणाले वनांतू वाल्मीकि म्हणाले शिव गर्जन करते असं म्हणून एकडे म्हणताची कविते म्हणाले शाखे बेसील तसं कोगिले म्हणाले वाल्मीकि राम राम म्हणून कोगिली शपथ म्हणतस. किशी कसं एक तुलना पडे कोगिले एकानी एक सिंह किशी कंपेअर करू साध्य अस. कोगिले भारी सुमधुर जाऊन कंठांत म्हणतात सिंह भारी गंभीर जाऊन गर्जन करता. अर्थ कसं रामाल काणयो बारी कोगिले सांगल्या वेळी रामाल काणयो भारी सुमधुर जाऊन स्वीट अस जरी त्यांची शिक्का जल्ला मी भावार्थ अर्थ तत्व नैतिकते शिक्षण मौल्य यापुढे गर्जन सिंहाल गर्जनिश बदलची स्ट्रॉंग अस. आ खाली आम्ही काणी ऐकूच्या रुची जाता भार लायक जात काणी ऐकूच्या का म्हणून काणी मात्र ऐकून बेसची नाही त्या गर्जन जल्ल्या वेळी आमगेले हृदयांत गर्जन जाऊक रामाला राम रामेति गर्जनम आपदामपहर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. ते गर्जन ते जाऊ कसं गर्जन जाऊ का हृदयांत गर्जन जाऊ का दवाल काणे दवाल रामाला चरित्र मना बैसू का आम्ही चिकेत जीवनांतू फॉलो करू का प्रयत्न करू का सांगताची आम्ही बालकांडाक प्रवेश करूया. बालकांडांतू चरती रामायणाला रामाला बाल्य लिहिले काणी ना रामाला जनना पुढली काणी रामाला जननाची नंतरची काणी मात्र प्रारंभ जाता बालकांड अयोध्येचे वर्णन करतच किती सुंदर जाऊन शिलता अयोध्या सरयू नदी तीरांतू अयोध्या भारी सुंदर जाऊन शिला रोड हॉड नगर त्याची भीती द्वाराची अत्यंत विशाल जाऊन शिला द्वार भंगरा द्वार जाऊन त्याची वज्र रत्न पर खचित जाऊन शिला नगरा भितर रिगले अयोध्ये भितर राहिली दोन साइड एक लेखाचे चंद दिसू कसली एकडचे बिल्डिंग एकडची बिल्डिंग व्यत्यास नाही एक लेखाची बिल्डिंग काही हस्ती पूरे परंबळा उद्दा तंगल सोंडीला बोरनु पूरकडे स्प्रे करतेस की पूरकडे लायक वार चंद थंड वार येतस त्याजट्टू या परंबळाचे ಸ್ವಲ್ಪ ಉದ್ದ ಪುಷ್ಪವೃಷ್ಟಿ जातस काच सुंदर अप्सरे पुरे तेंती बिल्डिंग वेरी कितना नृत्य करतच भारी सुंदर जाऊन वर्णन करतस जे जब घर पुरे 7 घर 7 माळी के
इतले घर आता काला मात्र माळे असं म्हणलेचे ह्यांना 7 माळी प्रत्येक घर मार्बलाच घर पूरा तंगल नदी नई आमगल कुंड पुरे सुंदर जावन बಣ್ಣ ಬಣ್ಣಾಚೆ ಕಮಲ ಪುಷ್ಪ ಅಂತೂ ಅಲಂಕೃತ ಜಾವನ ಸರ್ तेंची उद्दा नईंची उद्दा पिल्लरी कब्बा रस पिल्लितले रुची अयोध्येच्या नईंची उचकांत सर सैर सरीव नदी उचकांत या रीतीरी पूरा विंगड विंगड वर्णन करताची अयोध्येविषयी सांगताची इतले पुरा आश्चित असले अयोध्येंतू त्याचे महारायो दशरथ भारी न्यायारी आळवी करत असेल रायो तरी दशरथाकी बेजार कसा बेजारू चंद्रवंश ಅಂತೂ ಇತ್ತು ಚಂದಾರ್ ಚೋಳ್ನೆತ್ತ ವಂಶ ಅದರ ದಶರಥಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಚಲ್ಲಚರಡುನಾ ಕೋಣ ಕನಿ ಮುಖರ್ಸಿ ಉತ್ತರಾಧಿಕಾರಿ ಕೊರ್ಚೆ ಕೋಣ ಚಲ್ಲಚರಡು ಕಿಶ್ಯ ವಂಶ ಚೋಳ್ನವತ್ತ ಮುಖಾರಿ ಮಳ ಚಿಂತೆ ಅಂತ ಅಸ್ಲರಿ ದಶರಥಾಕ ತಗಲ ಮಂತ್ರಿ ಮಂಡಲ ಸಂತ ಸೇರುವಂತಕ ಉಪದೇಶ ದಿತ್ತಾಸಿ तू अश्वमेध यज्ञ करी सुंदर अश्वमेध यज्ञ करी अश्वमेध यज्ञ अंतू एक घोडे तर राय सोडता घोड काही पुरवता रयाल सैनिक वत्ताची त्या राज्याच्या जनान त्या रयाला युद्धाका आमंत्रण स्वीकार करता ना म्हणजे शरण जाऊ शरण जाल्यारी त्या राज्यावट मैत्री कोण घेताची मित्रत्व कोण घेताची अटला युद्ध कोण त्या राज्य भितर घालतशी सगळेच लोक भूपटन करलेक यज्ञ अश्वमेध यज्ञ त्या अश्वमेध यज्ञ अंतू करूक पूर्वजन सांगताची तू रोमपाद ऋषीक अप्रोच करका रोमपाद ऋषीला तू वचका तो रोमपाद ऋषी रोमपाद रयलगी तू वचका येता म्हळ्यारी ताका लगी ऋषिशृंग म्हणाले ऋषी असता लगी इष्ट येईल तो रोमपादाक एक दुव आसा तो दशरथाले दुव दशरथ दुवे काणू रोमपादान प्रार्थना केल्ल्याक दशरथ काणू रोमपादा दित्ता दिवनु त्या रोमपाद राज्य अंतू एक पंत ड्रॉट म्हणजे कसं म्हणतात अकाल येऊन त्या रोमपाद राज्य अंतू पूरा कडेन अकाल येता अकालाक पावस येवका म्हणजे ऋषिशृंग आपोका ताका जेतले तपस्वी मनुष्य ना हे लोकांतू म्हणून पूर्वजन सांगताच ऋषिशृंग आपोचक ताणे अंगदेश वताच वचून ते कोण आसा ऋषिशृंगाला मृगी ऋषी म्हणून सांगून तो मृगी ऋषी ते आसा ते ताची पुरई त्या मृगी ऋषीक ऋषिशृंगाल जातक पडताना तक महा एक मुनी कोरका म्हणून असता आल्यारी जातका बरो नसता ऋषिशृंगू सुंदर कन्येक पडून मोहित जावन तो विवाह करता तक मन असना मृगीक विवाह करतना कमी पुत्ताना म्हणून सगळे जीवन ताका केंचेय स्त्रीक पडयला दिश्ट वाडयता घरा भितरीची आश्रमा भितरीची आज ते ऋषिशृंगाने केंचे स्त्रीक पडयली शिष्य असताना एक दिवस मृगी ऋषी भायर वचून असताना ते ऋषिशृंगाल आश्रमा भायरी एक टेंटानी घालून रोमपाद ऋषी तागेले राज्याच्या अप्सरेक पटयता अप्सरे पुरे ते मेळून असताना भायर येता एक पणगड कामाक ऋषिशृंग पळोवन कोण हे विचित्र जावन एक प्राणी ताणें आतां पळयली बेलमेनशाक चेल्यांक कोण हे प्राणी म्हणून पळोवचे येता ताका पुरो भितर पळोवन लायक वस्तू खावचे दिता ताका स्वीट पुरो दिताची खाद्य दिताची भक्ष्य दिताची भोज्य दिताची तो लगता असत बहुशा नवी नवीची फ्रुट्स काय आता खाईन फ्रुट्स सोडून कसली फ्रुट्स का म्हणून सांगून फ्रुट्स त्या पुरा खाता खाऊन ತಂಗಲ ರೂಪಾಕ ಮೋಹಿತ ಜಾವನು ತನ್ನ ಜೈತು ಕೊಂತಾಜಿ ಸ್ವತ್ತಾಸಿ ರಾತ್ರಿ सगळेच नीरपाडा ऋषिशृंगाक अर्जुन सकाळ अपास येऊन तंगला म्हणताची अंगल घर अंगाची राज्य रोमपाद रायाला ते वचा म्हणून सांगून तका पुन वरनु ताणे ऋषिशृंगाने रोमपादाला राज्य भितर पाय दबरल तशीची
पावस येता. हरे कृष्ण. एक निमिष. हरे कृष्ण. म्हूण सांगून रोमपादाक रोमपादाल राज्य अंतू पावस येता. तर ऋषिशृंगाक भारी चंदायर सेवे करता. सेवे करून ताका प्रसन्न करून म्हणटा म्हाका तुगेले अन्नाले कोपा तकोन क्रोधा तकोन तू वंचोका. तुका वागा पुण्याला कितें तर मृगीरशी म्हाका शाप दिवचे पुरा म्हणटना ताची जबाबदारी हांव घेता. ल्हान तुका शाप दिना मनाले उलयता म्हूण सांगून ताका आश्वासन दिवन तर ऋषिशृंगान निमित्ती पावस येवन आसता. तर ऋषिशृंगू ताका रोमपाद ऋषी ताका दुवेक शांता म्हण दुवेक कोणाक वारडी मदत दशरथाल दुवा ते काणू ऋषिशृंगा वारडी करून दिता आनी ते ऋषिशृंगा तेई बेसता. राज्यांत वास करता. तसंच ऋषिशृंगाक आपुणान अश्वमेध यज्ञ कोरका म्हूण सांगून दशरथला सांगताना दशरथ भायर सरतके. भायर सरतना पुरा अमात्य तागेले मंत्रीवर्ग ऋषिमुनी तागेले घोड हस्ती रथ पुरा घेवन सैनिक पुरा भायर सरताना दशरथ म्हणटा मग्गू वत्तस हांव राय जावन वतना एक भिक्षुक जावन वत्तस कोणी नाका म्हाका म्हणून भारी सरळ जावन आशिल्ले वस्त्र घालून पांयाक पादुके धारण करतली चमकून दशरथ भिक्षुकाल रितीरी रोमपादाल राज्या वचून ऋषिशृंगाला मागता. ऋषिशृंगाला मागून सांगता देखून तुम्ही आमगेल्या अयोध्या नगरी येवका येवन अश्वमेध यज्ञ संपन्न करून दिवका म्हणून प्रार्थना करताना ताका समजावन अश्वमेध यज्ञाक येता भारी विशाल जावन आशिल्ले विशेष जावन आशिल्ले विजृंभणेन अश्वमेध यज्ञ आयोजन करता. दशरथ आयोजन करून ताका पुरा विंगड विंगड राज्याचे रैयांक आपयता. अश्वमेध यज्ञ संपन्न जाला. पुरा घोड पुरा कडेन वचून आयला. कोण पुरा मैत्री जाला कडेन पुरा राज्याचे दमन केला. दशरथान तांकां पुरा आपोवन वसिष्ठ मुनी सुमंतू दशरथ मंत्री सांगता जनकाक विशेष जावन आशिल्ले सत्कार दिवका. मुखार जनकाक आनी दशरथाक भारी विशेष संबंध आसा. ताका विशेष सत्कार दिवका म्हूण सांगून तांकां पुरो सत्कार करून अश्वमेध यज्ञांत तूं गाये घोडेले गळ कत्तरून घोडेक कूडले तेंची दिव्य जावन शरीर प्राप्ती जाता. घोडेले उल्लोन कसं पुरो जावक व्यवस्थित करता म्हूण सांगून स्वता ताका दवाल धावा पेटयताच. फुडें काल आसल पुरो यज्ञ 7 दीस लिता म्हळ्यार आमगेले देवत येवन उलयत आशिल्लेच. दोनीचे कुर्चित आसले ब्राह्मण भारी परिशुद्ध जावन आशिल्लेच. ते जीव कत्तरले दिशेची घोडा उलयत आशिल्ले उल्लोन दिव्य शरीर धारण करून उर्ध्व लोका वता आशिल्ले. आतां कालांत तशें खंडित साध्य ना. तशें देखून अश्वमेध यज्ञ कलियुगांत करून म्हणून शास्त्रां बरयल्लें आसा. कलियुगांत अश्वमेध गोमेधादी यज्ञ जायना. सुंदर जावन यज्ञ संपन्न जातची पुरा ब्राह्मणाक दान दिवन जातची ऋषिशृंग म्हणटा दशरथाले की तुगेले यज्ञ संपन्न जाला तुका अति शीघ्र जावन 4 पुत्राल जन्म जाता तुगेले घरांत. भारी ओजस्वी तेजस्वी जावन आशिल्ले 4 पुत्राल जन्म जाता. कांय संशय ना. जाल्यार हद्दट्टू तूं एक पुत्रेष्ट यज्ञ पुत्र कामेष्ट यज्ञ तूं आयोजन केल्यार आनीक भारी चांग जाता तुका तुगेल्या राज्याक म्हणटा. खंडीत करया म्हूण भारी संतोश हारी एक पुत्र कामेष्ट यज्ञाचे आयोजन करता दशरथ. आयोजन करून दशरथ भारी आनीके विजृंभणेदी तागेले यज्ञ संपन्न करता. संपन्न करून तो पुत्र कामेष्ट यज्ञाचे संपन्न जावचेरी कोणी यज्ञ पुरुष येता. यज्ञ पुरुष येवन हांतू होमाच्या कुंडाचो कोणी प्रकट जावन ताका गोडशेचे पात्र दिता. गोडशे पात्र दिवन सांगता आनी तेजो कोण तूं तुगेल्या राणयाक 3 जण राणी दशरथाक कौसल्य कैकेयी आनी सुमित्रा हांकां खावोवका तूं
या पायसनी केल्यारी त्यांनी गर्भधारण करताची भारी तेजस्वी जावन आशिल्ले 4 पुत्र आल तुका जनन जाता म्हणून आशीर्वाद दिवन तरी ताजे हर्द भाग काणू कौसल्ये खवेता अनेक काल भाग काणू सुमित्रे खवेता आणि वरल काल भागांत हर्द काणू कैकेयी खवेता आणि अपास वरल 1/8 काणू अपास सुमित्रे दिता सध्या कोण सुमित्रे एक 2 चरडू जाताची कैकेयी एक कौसल्य एक चरडू जाताची या वाल्मिकी रामायण प्रकार विंगड एक राम ಕೆಲವು ವಿಂಗಡ एक ರಾಮಾಯಣ ಪ್ರಕಾರ म्हणताची हर्द काणू कौसल्य दिता हर्द काणू कैकेयी दिता त्यांनी कैकेयी कौसल्य तंतकल हर्द भाग काणू सुमित्रे दिताची तका सुमित्रे 2 चरडू कैकेयी एक कौसल्य एक चरडू जाता विंगड एक कಡೆ उल्लेख येता पण दित्यास्थान एक पक्षी गरुड येऊन तर एक पायसाचे एक बुद्ध घेऊन वत्ता हुब्बून वत्ता म्हणून सांगू हुब्बून वचून त्या अंजनाद्रिंतू अंजनी माते ती वायुदेवाला प्रार्थना करते हत्ता पोण चिंता स्वीकार करताना तिशेल कोणू हनुमंताला जन्म जातात अंत कोणू त्याच्या पायसाचे कोणू हनुमंताला जन्म जाता तशी भारी कोण गर्भधारण जाता भारी कुश जाता दशरथांक पूरा राण्यांक पूरा प्रजेक पुरे अकाडे आध्यात्मिक लोकांतू स्वर्गांत पुरे ब्रह्म पूर देवतेंग घेऊन विष्णूला वत्ता पूर देवते ब्रह्माला वत्ताची ब्रह्म शिवा घेऊन विष्णूला वत्ता विष्णूला सांगता रावण म्हणाल राक्षस पृथ्वी लोकांत भारी उपद्रव करता त्यांचे यज्ञ जावचे सोणा त्यांचे सत्कार्य जावचे सोणा त्यांचे ब्राह्मणांक संतांक सज्जनांक सात्विक जनांक कोणाके ವಂಚ सोडताना रावणू तक देकोर्नु त्यांची देवतेंके तकले द्राक येवचित सल धैर्यना साध्यना देवतेंके नाश करतो तकले वरस मनुष्य सोणू गंधर्व अप्सर किन्नर चारण किंपुरुष देवते नाग सिद्ध कोण इಲ್ಲರಿ तक कोणाकी तकले रब्बु जायना म्हणाल तक वरस आणि पूर्ण तक युद्ध परास्त करू जायना म्हण तक वरस मनुष्यांक सोणू कोणाकी परास्त करू जायना करू तुम्ही अवतार घेऊन येऊ का म्हणून विष्णूला प्रार्थना करताना देव ಒಪ್ಪता सांगता तुम्ही पुरे देवतेंगे सांगता तुम्ही पुरे वानरांगेले कुलान जन्म येऊ का और एक सत्कार जावचे पूरे देवते वानर जाऊन येतात मंकडे जाऊन येतात पूरे देवते देव राम जाऊन तुला दशरथाल पुत्र जाऊन नवमी दिसू देव अवतार घेऊन येतात रामनवमी दिवस रामू कौसल्य गर्भांत रामू 13 दिवसांतू वसिष्ठ नामकरण करतांक कौसल्य पूतू रामू कैकेयी पूतू भरतू सुमित्रेल 2 चरडू लक्ष्मणनी शत्रुघ्न रामाकनी शत्रुघ्नाक ಒಟ್ಟು एक पडल्यावरून भरताकनी लक्ष्मणाकनी एक पडल्यावर 4 चरडू टूर अडतात तर वसिष्ठ म्हणता तकडा कडकरी रामाकनी लक्ष्मण ಒಟ್ಟುಗಾಲಿ ಶತ್ರುಘ್ನ ಭರತ ಒಟ್ಟುಗಾಲಿ म्हणून सांगताना मग तकडा कडकरचं नाव सुद्धा पूरा हसचरडू हसू प्रारंभ करतात हसू सुरू करतात शांत कोण लक्ष्मणाक रामू जाव का शत्रुघ्नाक भरतू जाव का शत्रुघ्नाक रामाला सेवक जाऊन सेवा करचंद प्रीती लक्ष्मणाक जवाल सेवक जाऊन सेवा करचंद प्रीती भारी मोग्गारी 4 चरडू वाड्डून येताची चंदार वाड्डून येताची वाड्डून 16 वर्ष प्राय लगे पावता राम 16 वर्ष प्राय लगे पावतात की रामाल बाल्य लीलेस की व्यवस्थित वर्णन ना पडया तका पुढे पण सांगून शिलावा चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम 100 कोटी श्लोक रामायण म्हणाल हे बाल्य लीलेस की रामाल पर वर्णन येनी वेणुंग रामायण अंत बरेल आज पर वर्णन आहे गोतस पुरो मंतरे चंद्र दाखोच मंतरे ना तो अंतू उचकांतू मागीर गुहाल काणी गुहान चरड जावन आसतना वाण दिवचे आणि वाका चर्मा वाण करून दिवचे अयोध्ये असं बरं मस्त काणी मुंगडकडे एक असलेल्या वाल्मिकी रामायणांतू त्यांचे वर्णन ना 16 वर्ष 16 वर्ष लगे पोहोचे असं रामू तद्ना कैकी कौसल्य दशरथाला म्हणते की तुम्ही
राज्याडಳಿत अंतू राज्यभार अंतू भारी व्यस्त जावन सची तुम्ही चरणवाल वेरी ध्यान दिता नाची चरण वर्डिके प्राय येत सर हस्तके दशरथ म्हणजे 16 वर्ष जाईन तक कसं वर्डिके प्राय म्हणतात असं पडोक अत्ते पडोची सुरू केलेली योग्य वधू तक मेळता अत्ते पडायचे म्हणून जायता म्हणून ताजी सु आस्थाना बैसून चर्चा करू प्रारंभ करता पूरा अमात्य मंत्रिमंडळ पुरा बसला सभेंतू दशरथ रामाला वर्डिके विषय चर्चा करू वसिष्ठाला प्रारंभ करताना ते राजर्षी जावनिसले ब्रह्मर्षी जावनिसले विश्वामित्राला आगमन जाता विश्वामित्र ते येता विश्वामित्र येऊन ऐल ಕೂಡಲ ವಸಿಷ್ಠನಿ ದಶರಥ ಸಮೇತ ಸಗಲಿ ಆಸ್ಥಾನ ಉಟ್ಕೊಂಡು ರಪ್ತಾ ತನ್ನ ಅರ್ಘ್ಯ ಪಾದ್ಯ ಪರ ದೇವನು ಯೋಗಿ ಜಾವನಿಸಿದ दान ಪರ ಕೋರ್ನು दशरथ भारी चंद रीती तक होगलसिता तुम्ही साक्षात विष्णु का समजावने तेज तुमगल सर या लोक को चलते से तुमगल तसल संतान निमित्ती तुमगल तसल योगींद्रा निमित्ती तुम्ही मानव कुलाक दिलेल तसल योगदान अतुलनीय कोणाक दिवचे साध्य ना कसे रीतीला साहेब करूया सांगा तुमका मिगल राज्य तुमगेला मिगल कुटुंब तुमगेला मिगल राज्यभार तुमगेला मिगल मंत्री अम्मा मिगल संपत्त ऐश्वर्य पूर्ण तुमगेला सर्वस्व तुमका अर्पण केला आज्ञा दिया कसं कोलका तुमगल कितरी कसं करूया ताव कंची रीती तुमगल सावे उपयोग पडूया ताव भारी सुंदर शब्द अंतू विश्वामित्राला गुणगान करते विश्वामित्र भारी संतोष होता विश्वामित्र म्हणता आव एक यज्ञ करते सर यज्ञ ಅಂತ ಮಾತ್ರ ते ಮಾರೀಚನಿ ಸುಬಾಹವನ दोन ರಾಕ್ಷಸ येऊन तन्नी ते यज्ञ ध्वंस करूक वाईट करूक यज्ञ अंतू वर्ज्य पदार्थ मल मूत्र मांस मेद मज्ज रक्त प्रगान वाईट करता सची शल देखून मक्का मन केलेली एका क्षण अंतू तंग शाप देऊन भस्म करूयेत जरी आवा यज्ञ कंकण बनला अव क्रोध करतीशिना कोणाके शाप दिवतीशिना तकाची मक्का तुगल पुत्र जाऊ का रामा नेऊ का मिगलೊಟ್ಟು ರಾಮ ನೈಲರಿ ರಾಮ ಕಪ್ಪನವರನ್ನು ರಾಮ ಆಗ್ತೆ ಪೂರ असुरांक विध्वंस केलरी मिगल यज्ञ संपन्न जाता रामाके भारी चांग देता रामाक विंगड विंगड विद्या शिकयता तक विंगड विंगड आशीर्वाद देता विंगड विंगड अस्त्र शस्त्र प्रदान करता भारी लायक देता का सांगताना बरे जाता म्हणताना दशरथ अनकॉन्शियस की मूर्छ बोध चुकते दशरथाक बोध चुकून पडता ಸ್ವಲ್ಪ दशरथ सिंहासन दौड़ सोडता पास पडोನು ಎದುರ ಪಡೆತಾನ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರರು ಇತಾ ಎಲ್ಲ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರರು ಓ ರಾಮಾಪನವರು ಎಲ್ಲ ಅಪಾಸರು ಪಾಸ್ बोध चुकून पडता एक घंटे बोध चुकून असते दशरथ मग उठकोण पर बेसेता सिंहासनारी तो म्हणता उठून तरी दे कोण मग क्षमी करा मिगल चरुडुता राम बजी सानु तगल युद्ध रणरीती तगल शस्त्रास्त्र सलोचन तक कसली विद्य मेळणी तक बाहेर आत युद्ध कोरून गोतना विंगड जगाला टोचून गोतना तगल औषध सोडून उचून गोतना तक बजी शांत आवेत जाव खायले रे तुमको युद्ध करूक नवे आव मिगल एक अक्षोहिणी सैन्य घेऊन येत तुमगलटू तंग पूर्ण विध्वंस करून तुमगल यज्ञ रक्षण आव करता म्हणून सांगताना विश्वामित्र म्हणता मग तू नका तुगल पूछ जाव का तू उत्तर दिला राम आपणवर का मग रामू जाव का चंद्रवंशाने कोणी उत्तरात मक्षवर सूर्यवंशाने कोणी उत्तरांतू मक्षवचिशिना तो उत्तर दिला आणि मात्र नाही तर मारीचिन सुबाहु मात्र नाही बदल रावणाला जायना रावण पुराकडन अल्लोल कल्लोल करता असं कोलाल कोरगलता सज्जनालंतू काही तर केवचे जायना की ते राम मारीचिन सुबाहु राक्षसांग पटेत सर म्हणून सांगतात अपास भारी बजार जाता भय करता दशरथ ಆಗ್ತಾ म्हणता ದೊಡ್ಡ ದೇವತೆಂಕ ರಾವಣ युद्ध करत असेल सामर्थ्यना मिगल चरडा ओरन कच तुम्ही म्हणताना कोपेता विश्वामित्राक तू उत्तर देऊन मागशी होतस तुगल सगळे कुटुंब नाश करू शकतो सिद्धत करतस म्हणून सांगून जोर जाऊन क्रोधार उल्लेताना सगळेच आस्थान कंपनीचे प्रारंभ जाता सगळे भूई कंपनीचे प्रारंभ जाता ಕೂಡಲ वसिष्ठ जाऊन येऊन दशरथाला सांगता जसं एक चुकी कोरनाक दशरथ विश्वामित्र आपण राहिलं तगले क्रोध कारण जरी तुक तुगल कुटुंब तुगले सगळे राज्याक चांग जायना बरी जायना तगल उत्तर विश्वास दवरी ब्रह्मर्षी तो भारी मन केले विश्वामित्र क्षणान संकल्पांत नष्ट करूया राक्षसांक तुगल पुत्ताक श्रेय दिवचे तंक यशस्वी दिवत संकल्प कोरतो आयला
अकारण जाऊन तुगेल पुत्ता निमगिना तो ताक मस्त विद्या मस्त शस्त्रास्त्र मस्त शिकू मिळता रामाक आणि केवळ 10 दिवसा विषय होता ओरनु वग्गे आपण अडता आपण पेटे ताक तुगेल चरणु आ पेटे तगलొట్టు म्हणून सांगताना इंगड ರೀತಿಲಿ ಈ ತಕ್ಕ ಸಂಗೊಂದಿತ್ತಾನ ಕುಳೇರ ಒಪ್ಪತ ದಶರಥ ಒಪ್ಪತ ಒಪ್ಪುನು ತಕ್ಕ ಪಟೇತ ರಾಮಕನಿ ಸಂತ ಲಕ್ಷ್ಮಣ ಹಾಕಿದ ತಗಲ್ ಟೋರಕ ಲಕ್ಷ್ಮಣ ತಗಲ್ ಛಾಯಾನುವರ್ತಿ ಛಾಯೆ ತಗಲ್ ವಿರಿಯಸ तोयत तुम राम लक्ष्मण आपोनु तुम्ही आणि विश्वामित्राला सावी कोरका विश्वामित्रन सांगले मेरी कोरका तगल डोचका म्हणून सांगून सिद्धते कोरनु तक तंगल पेटेताच विश्वामित्र ತಂಗಿ ವತ್ತ ಸರಿಯು ನದಿ ತೀರ ಅಂತೂ ಭಾರ ಮೈಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ವತ್ತ ವತ್ತಚಿ ವಿಂಗಡ ಜಾಗ ದಕೈತ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ವರ್ತಸ ಓರ್ ಮಂಟ ರಾಮಾಲಿಗೆ ರಾಮ ಅಂಗ ಬೈಸ ಅಂಗ ಸರಿಯು ನದಿ समाप्त जाता आणि मुखार उद्दा मेळना दोग जण बीच उद्दा पियाची आन्निक कर्म कराची संध्यावंदनाची कराची पर कोरनु उद्दा घेऊन मुगेरे मुखार वचा म्हणून सांगून उद्दा कधी पिवेता आणि पिवण म्हणता तुमक दोग जणाके आव राम आणि लक्ष्मणाक बल आणि अतिबल म्हणाल तसं दोन विद्य दिता या विद्य तुम घेतल्या तुम क्रोध आहे ना लोभ आहे ना आश जायना भूक जायना ताण जायना मलमूत्र विसर्जन करत असल्या कोरका म्हणून दिसना तुमका ಊರಜ ಕೊಂಚ ಮುಕ್ತಿ ಮಿಳ್ತಾ म्हणून तैत जिसो बल आणि अतिबल म्हणाला दोन्ही विद्येच्या उपदेशु विश्वामित्र राम लक्ष्मणा करता आणि विंगड काणी सांगताचे रात्री विश्राम कोरनु अर्ध दिवस सकाळी विंगड जागे वताच चंद काणी येता रामायणात सांग काणी ಅದು ಪ್ರಮುಖ ಜಾವನಿಸಿ ಕಾಣಿ ಶ್ರವಣ करताचे मुखार वचा प्रमुख जावनिसी काणी एक तंतु ताटकील काणी मुखार वतरी एक जागे येताची जागे येऊन ताटका म्हणजे एक राक्षस संगस पुरा काडांतू अरण्य ತೊಂದರೆ कोण गल्लातीने तिक्का तू संहार कोरका रामा म्हणून सांगतो विश्वामित्र राम म्हणता तुम्ही आज्ञा दिल्याविधी करताव कोणती ताटकी किश राक्षस झाली ती म्हणून सांगताना ताटकेल काणी सांगता काणी सांगून तिकडे सुंदा म्हणाल्या व्यक्ती वाढीक केले तिकडे पूतू मारीचू कोण स्वभावाने मारीचू मी गेल्या यज्ञ वाईट करत तसची तो मारीच तिकडे पूतू तसं ताटकी मार का म्हणून सांगता काय संकोच कोर नका बेलमेंशी म्हणून तू मारी येते काय तंत्र गुरुला आमगल अन्न तुम्हाला आज्ञे परिपालन करून सांगला आम्ही खंडित मारताची म्हणून ताटकी का ताटकी धान्य शब्द तंग ऐकता येऊन ताटकी तंग येऊन करताना राम लक्ष्मणाला म्हणता आव तिक जीश मारना तिकडे हात पायू नांग कानपुर कत्तरता कोणाक तिक उपद्रव दिवची जायना म्हणून सांगून तिकडे दोन्ही हात कत्तरता आणि लक्ष्मण तिकडे दोन्ही काननी नांग कत्तरता अस्त्री सोडू ती अदृश्य जाऊन पुराकडे दोन पत्तरू तंगल रोड पत्तर कल सुरू करताना पुरा पत्तर बाणांत विध्वंस करता राम पूरा नाश करता नाश करून घालू पुराकडे दोन अट्टहास ती मायावी जाऊन अदृश्य जाता ताटकी पुराकडे अट्टहास ऐकत अस विंगडकडे दोन पत्तर उडत अस त्यांना विश्वामित्र म्हणता रामा तुगल्या कृपामयी रूप सोडी तिकडे कृपे कोर नका जी कृपे अर्ह नाही तिक संहार करी ಅದು ಸಂಧ್ಯಾ ವೇಳೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಯ್ತಾ ಸರ್ ರಾಕ್ಷಸಾಂಗ ಸಂಜೆ ನಂತರ ಬಗಲ್ ಸುಡು ಪ್ರಾರಂಭ ಆಯ್ತಾ ವೇಳೆ ಕೋರ್ನಾಗ ಅತ್ತ ಪ್ರಹಾರ ಕರಿ म्हणताನ ಪುರಾಧಿಕಾರಿ ಕಪಂತ ಲಕ್ಷಾಂತರ ಬಾಣ सोडच राम बाण सोडताना तिक लग्गुनु ती ಕೂಡಲೇ बाहेर येता मुखार तिके रूप ಎದುರ येता एक बाण अंतु एक बाण अंतु तिक्का संहार करता राम संहार करून वेर्चुकोनु पडता ताटकी पूर्ण चैतिकल अंती जाता तेजुकोन पास मुखार वत्ताची राम लक्ष्मण विश्वामित्राला मार्गदर्शनारी मुखार वत्ता वत्ताची सिद्धाश्रम पावताच
सिद्धाश्रम अंतू वामनाल काणी संगता कश्यपाल काणी वामनाल काणी केंची रीती आदित्य कश्यपाल चरुडू जाऊन वामन अवतार घेऊन येता देवाचे कल्प करू शकत बली महाराज किशी या करता त्या काणी सांगता चंद्रीते तेजकोनु लास्ट आश्रम आयताची आश्रम आयಕೊಂಡು विश्वामित्र ಕೂಡಲೇ ಯಜ್ಞ ಪ್ರಾರಂಭ करताना राम आणि लक्ष्मण बिल्लू बाण घेऊन सज्ज रफ्ताच स जीसु स रात्री कळवता संच रात्री पूरा 60 ಕೋಟಿ ಹಸರಾಂಗಿ घेऊन ಮಾರೀಚನಿ ಸುಬಾಹು ಎತ್ತಾच ಮಾರೀಚನಿ ಸುಬಾಹು घेऊन वेचಕೊಂಡು मल मूत्र याचा पूरा गालू प्रारंभ करताच विंगड ಕೂಡಲೇ राम म्हणता मारीचा तಕೊಂಡು मुखार संग कामदेवच्या असं म्हणून सांगून बहळ सरळ जाऊन असेल मानव असताना सिंपल असं मारनो 100 योजन दूर उडून पगालता मारीचा मौरीचा म्हणा जागा येता मॉरिशियस आजिक मॉरिशियस वचन मारीच पडता द्वीपांतु आणि सुबाहुक लक्ष्मण पावकास्त्र ಅಂತ ಮಾರ್ನು ವಾಯವ್ಯಾಸ್ತ್ರ ಅಂತ ತಂಗಲ್ ಪೂರ एक क्षण ಅಂತ ಪೂರ अर्ध निमेष ಅಂತ ದೋಡ ಬಂಜವಚ ಸಮಯಕ ನಿಮೇಷ ಬಂತದ अर्ध ಸಮಯ ಅಂತ लक्ष्मण बाण मारनु पावकास्त्र मारनु तंग पूरा भस्म कोरनु अपास तंग ते सोडले तंगल भस्म पूरा अपास काही पडता यज्ञशाले भीतर पडता यज्ञ कुंड विरबले त्यांनी यज्ञशाले विरबलेच पर यज्ञाचे काम रप्ता म्हणजे की अपास वायव्यास्त्र ಅಂತ तंका गंगा सागरावरून घालतंगले असती पुरे कोरनु भारी सुंदर रीतीरी यज्ञ संपन्न जाता भारी संतोष जाता पूरा संतान का विश्वामित्र समेत पूरा जन तंका आशीर्वाद दिताच रामाक आणि लक्ष्मणाक आशीर्वाद दिताच आशीर्वाद देऊन तंग विंगड अस्त्र शस्त्र प्रदान करताच विंगड विद्या प्रदान करताच पुरा कोरनु विश्वामित्राचे राम आणि लक्ष्मण प्रश्न करताची आणि आम्ही अयोध्ये वचेत न वजलना मंगल सेवा म्हणताना अंग तुकोला आम्ही मिथिला वत्तसची म्हणता विश्वामित्र ते एक भारी और विशाल जाऊन यज्ञ संपन्न जाऊचस शल्य कोण आम्ही मिथिला वत्ताची मिथिला वचन जनक महाराजाला असताना काम असतं तुम्ही येऊ का सांगून तंक रामाकनी लक्ष्मणाक आपण वर्ता ते तुकोन पूर संत रामाकनी लक्ष्मण घेऊन शोण नदी तीरावत्ता त्यांनी पूरा बैलागाडी पुरा घालून आणि वत्ताची एक कहाणी सांगता कोण विश्वामित्र रामाक कहाणी सांगून म्हणता एक भारी एक कुशा म्हणून एक ब्रह्माल एक पूत असेल भारी एक तेजस्वी जाऊन ऋषी कुशा म्हणून सांगून त्या कुशाक पूतू कुशनाबू तो एक घृताची म्हणजे एक अप्सरेचं कोण तक 100 दुव चल्लेचरडू जाताच त्या चल्लेचरडू पुरा एक पंता अरण्यात विहार करताना तंका भारी यौवन अवस्थेर असते भारी सुंदर जाऊन चल्लेचरडू युवती पुरे तंका वायुदेव येऊन तंका ಏನ್ म्हणता वायुदेव तुम्ही पुरा म्हाका वर्डिक केलेरी तुमका भारी गम्मतीर दवरता भारी संतोषार दवरता म्हणून तांकां सांगता तदना त्या चल्लेचरडू म्हणताची आमगे इच्छेर वर्डिक करू जायना आमगे अन्नाले कुशल आबाला तुम्ही वचून उलो का आम्ही जी वर्डिक करनाची म्हणून सांगताच वायुदेव वत्तय करता तंग कोप येता जरी क्रोध करण्याची अपास त्याविषयी सांगताना वायुदेवा कोप येऊन तंगल शरीरा भितर प्रवेश करता पूर्ण शरीरा भितर प्रवेश करून वायुदेव विंगड कडेन तंग पुरे वक्र करून घालता वक्र करून घालून विंगड कडेन तंगल रूप पुरा वाईट करता घरा येताना कुशनाबू तंग निमगिता कसं चाललंय इथे दिस चाललंय तुमका म्हणतात विषय सांगतो कुशनाबाक नायक जाल्ल्या वायुदेवाक तुम्ही शाप दिनी तुमका तपस्साच्या तुमका साधनेच बैल तुम्ही वाईट करून घेनी नायक जाल्ल्या ताण केल्ल्या ताका पाप खंडित पापा फळ वायुदेवा खंडित मेळता सांगून तांका सांगतरी मुखार कुशनाबू हंकाची एक ब्रह्मदत्ता म्हणजे एक राय वर्डी करून दिता ब्रह्मदत्त 100 चिल्ल्याक आपल्या दिसता पूर्ण रूप समजता समजावून तंक एक पुत्र जाता त्या पुत्रा नाम गदी गदील रा पूतू आव म्हणता विश्वामित्र मिगेल कहाणी आहे गदील पूत आव सांगून चंदा रीतीचा कहाणी सांगता कहाणी सांगून अपास शिमुकार वचन गंगा नदी तीरा पावताच गंगा नदी तीरा पावताना राम निमगिता गंगे कोण गंगेल कहाणी मग सांग म्हणताना गंगेल कहाणी सुंदर रीती
सांगता किंची रीतीरी सगरा महाराजाक दोन्ही बाईला केशिनी आणि कोण बाईल सुमती केशिनी आणि सुमती म्हणून सांगून तांका 60,000 चरडू जेता सुमतीलंतू आणि एकलंतू एक चरडू ताका वयर मेळता सगरा महाराजाक तपस करून 60,000 चरडू केशी सुमती जेता केशिनीक एक पूतू अंशुमान म्हणाल पूतू तो असमंजस म्हणाल पूतू तर असमंजसू ಕಿಶಿ 60,000 ಚರಡು ಮತನ್ನಿ ಭೂಯಿ ಕೊಂಡುನು ಸಂಜೆ ಭೂಯಿ ಕೊಂಡುನು ಮತ್ತಾಚಿ ಕೊಂತಾಚಿ ತಾ ಜಾಗ ಹಾಜಿಗೆ ते उद्दा बरले सागर म्हणून घेतला सगळ्या पुत्तान केलेलं दिसलं 60,000 चरड सगळे कोंडून तांका भूईंचे दिक्पालक मेळतात 4 हस्ती मेळतात कोंडून वताना 4 हस्ती आमगे भूई वाहून घेऊन असतात ताका दिग्गज म्हणतात दिग्गज म्हणा कसं 4 दिक्क 4 गज दिग्गज त्यांनी अप्रूप एक पंत हस्तीन ಮತ್ತೆ ಹಲ್ಲೆ ತನ್ನ ಪಪ್ಪುಡ್ತಾನ ತದ್ನ ಆಮೇಲೆ ಭೂಮಿಂದ ಭೂಕಂಪ येऊच त्या दिग्गजा मध्ये येऊच भूकंप त्या दसले भूकंप घेऊन वत्ताची त्या इत्त वत्तानी सगळ्या महाराजाचे यशोमेध यज्ञ करता ते घोड घेऊन इंद्र चोरन वत्ता इंद्र सुदून वत्ताना त्यांनी पाताळ लोक पावताची तै कपिल मुनी तपस करत असता कपिल मुनीला लग्गी त्या घोड बांधून इंद्र निपुण बसता आणि पडताना कपिला मुनी लग्गी त्या घोड बांधला हो कपिला हाचिर मुनीन आमगेले घोड कंपनी म्हणून कोप्पारी तांगा युद्ध करू येताना एक हुंकार करता कपिला मुनी 60,000 जण भस्म जाऊन पडताच तांका सुद्धा असमंजस येता भारी बेजार येता भाऊन प्रमेल्लेश म्हणून असमंजसाल पूत येता अंशुमान तो येऊन त्या घोड्यावरून सगळ्या महाराजांचा यज्ञ संपन्न करता वगैरे तक मेळची जसं गरुडाला उपदेश प्रकार देवाला प्रार्थना करते गंगे अवतरण कोरका म्हणून अंशुमान जायना ताका पूत दिलीप येता दिलीपाक जायना दिलीपाल पूत भगीरथ प्रयत्न म्हणतात भगीरथ प्रयत्न करून त्या गंगेक आपण नडता तन्न ನಾನು ಪುರಾಚ್ ಬೇರ್ಚುಕೊಂಡು ತಪಸ್ಸು ಕೋರ್ನು ಗಂಗೆಲ ಹಾಣು ಎತ್ತನ ವಟ್ಟೆರಪ್ಪ ಶಿವಾಲ್ ತಪಸ್ಸು ಕೋರ್ನು ಈ ಕೊನೆ ಧಾರಣ ಕೋರುನ ಆ ಭೂಂಚಿ ಏರ್ಪಡರ ಭೂಯಿ ಚಿದ್ರಿ ದತ್ತ म्हणते गंगे शिवाल ಏರ್ಪಡ್ತಾ शिवाल वाड कहाणी भारी संक्षिप्त कोण सांगता साहेब भागवत आहेत आमको पुरो ಗೊತ್ತಸ नवमस्कंदातु शिवाल ಮತ್ತೆ ಏರ್ಪಡ್ತಾ शिव गंगेला अहंकार नाश करूक जटांत बांधून घेता अपास शिवाल तपस करून एक जट सोंडिता तंत ಕೊಂಚ गंगे अपास ती वांट देताना जन्म महर्षी आश्रम होळून वता जन्म महर्षी कोपेनु 3 गोट अंतू पिऊन सोडता गंगेक मगर अपास जन्म महर्षी सेवे करून मग तुका जान्हवी म्हणते नाव येता म्हणता प्रार्थना करून कन्ना तकोनु जन्म महर्षी सोडता दू म्हणून घेते गंगे म्हणतात सोडू ते इथून पाताळ लोकात वचून पूरा सगळ्या महाराजाला 60,000 चरडू हाकी तो मुक्ती मिळता म्हणून त्या कहाणी ही विश्वामित्र रामा सांगता तशीची त्या रीती मगिरी अज समुद्र मथना कहाणी सांगता विशाल राय कहाणी सांगता कार्तिकेय कहाणी सांगता मोहिनी अवतार हनुमंत अवतार पुढे सांगता सांगून एक आश्रम पावताना विजय राज्या भायरी कसं जागो भारी एक पर्णी जाग असं म्हणताना गौतम ऋषी आणि अहल्य ऋषी गौतम म्हणजे अहल्य तांगल जाग आहे अहल्य कहाणी सांगता की अहल्य नारद इंद्रा नेताना तक वर्ष जाऊन गौतम ऋषी शापाक पात्र जाऊन हत्तर जाऊन होता आजी किती रामा स्पर्श जाऊच्या रक्ताचं म्हणून राम मानते पाहिल्यावर तरी अहल्येला उद्धार जाऊन मग जनक महाराज मिथिला पावून भारी सुंदर रीती तांका स्वागत करता जनक महाराज स्वागत करून तांका बेसवून परत दिवन
ते कोण आता सांगल्या वेळी शतानंद तगल मंत्री तगल काणी निमगित किशी गौतम ऋषीन मी अम्माला गौतम ऋषी चलू मी अम्माला हल्ली किशी उद्धार केले रामाने सांग म्हणून सांगता तशी विश्वामित्र निमगिता मिगल काणी सांग म्हणून विश्वामित्राला काणी सांगता कोण विश्वामित्र केंचे रीतीने राजर्षी जाऊन तर ब्रह्मर्षी जाल्लो वसिष्ठाला आश्रम युद्ध जाऊन त्रिशंकुल काणी भारी ಹೊರಡು ಕಾಣಿ ಸಂಗು ಸಮಯ ನಾಮಕ ತಪುರ ಸಾಂಗುನು ಮಗಿರಿ ಲಾಸ್ಟ್ ಜಾವನು ಶಿವಧನುಸ್ಸು ಕೆಂಚೆ ಶಿವಾನ ಧನುಸ್ಸು ದೇವದತ್ತ ದೇವವ್ರತ ದೇವನು ಇಕ್ಷ್ವಾಕುಕ್ತ ಮೇನು ದಶರಥ ಮಹಾರಾಜರ ಆಸ್ಥಾನ ತಸ ಶಿವಾನ ದಕ್ಷ ಯಜ್ಞ ಉಪಯೋಗ ಧನುಸ್ಸು ಒಣಾಕೆ ಉಕ್ಕೊಳ್ಚಿಸೋಣ ಹಲ್ಲೋಚ ಸಾಧ್ಯನ ಹೊರಡ್ಡ ದೇವತೆ ಆ ದೇವತಾಕಾರ ಶಕ್ತಿ ಜನನ ಪೈಂಶಿ ಜನನ ಲೋಕೊಂತ ಆಸ್ಥಾನ ಆರ್ಚೆ कोणाला जनक महाराज आस्थानांत आपण जनक महाराजू या कोणी अప్పుడు जड आशिल्ले धनुष्य एक दिवस सान असताना सीते तिका चेंडू धनुष्याच्या मुळा गेले म्हणून सांगून अनायास जाऊन कोण चेंडू काणू खेळता मग कळता सीते साधारण नाही कोणा लेखला कोण या शिवधनुष्य कळता तंकाच्या मिगल दुवे दिता म्हणून सांगताना पुढे स्वयंवर आयोजन करताची राम अनायास जाऊन उक्कोळ्ळु तक प्रत्यंच कळताना एक हस्तीन कब्बु बेतेला वेरी त्या या बेत्ता धनुष बेत्ता बिल्लु बेत्ता बेत्तनु भारी संतोषाचा पुरजनाक ಕೂಡ್ಲೆ ವಸಿಷ್ಠ ಮುನಿ ಸಂಗುನ್ ಪಟೇತ ಅಯೋಧ್ಯೆಕ ರಾಮಾಲ್ ಸ್ವೈರಿಗ್ ಜಲ್ಲ ಎವ್ಕ ದಶರಥ ಪೂರ್ಜನ ಎವ್ಕ ಸಂಗುನ್ ಪೂರ ಸೀತುಕನ್ ಬಾರ್ ಸೋರ್ ನೆತ್ತಾಚಿ ಏವನು ರಾಮ ಸೀತೆ ವರ್ಡಿ ಕೊಂದಿತ್ತಾಚಿ ಲಕ್ಷ್ಮಣಾಕ उर्मिले वर्डी ಕೊಂದಿತ್ತಾಚಿ ಭರತಾಕ ಮಾಂಡವಿ ವರ್ಡಿ ಕೊಂದಿತ್ತಾಚಿ ಶತ್ರುಘ್ನಾಕ ಶುತಕೀರ್ತಿ ವರ್ಡಿ ಕೊಂದಿತ್ತಾಚಿ ರೀತಿ ಸುಂದರ ರೀತಿ ಇರುತ್ತೆ ಸ್ವಯಂವರ ಚಲ್ತಾ ಸ್ವಯಂವರ ಚೋಲ್ನು ಭಾರಿ ಚಂದ ರೀತಿಯಲ್ಲಿ रामाला प्रकाणी किष्ट नेताची पुरा रीती सांगून बालकांडाचे समाप्ती जाते हांगा बालकांड साधारण इतल्या मस्त हॉड मी काणी मस्त प्रगोत आशिल्ले इतल्या सांगू प्रयत्न केला बालकांडांतू प्रमुख जावन मी सिक्कल कसा म्हणाली बालकांडांत खी आसा रामाला बाल्य काणी खी आसा मी तर बालकांड म्हणून नाव तक बाल्य कसली गुणगान ना कृष्णान वासरा सोडचे लोणी खमचे दोघो पिसा किडोचे पूर काणे गुतच बाल्य काणेच दशमस्कंदांत रामाल खयस काणी मी तक बालकांड म्हणला म्हळ्यार संत बरेताची त्या विश्वामित्राल की भक्ती कितली विश्वामित्रू एक चरडाक औसुल वेरकिशी मोग असता औसुक चरडाल वेरकिशी मोग असता त्या रीती मोगू विश्वामित्राक रामाल वेर आशिल्ली ताजी कितें बालकांड म्हणून विश्वामित्रा वेर नाव येयलां म्हणून संत सांगताचे रामाल बाल्य कितें विश्वामित्राले मोग्गा कितें देवाल वेर भक्ती वेर कितले मोग विश्वामित्रा आपूण व्हरून पुरो चंदायरे बार्डिकनी कोरून चंदायर चक्कोल्लो त्या विश्वामित्राले भक्ती वसिष्ठाले भक्ती दशरथाले रामाल वेर आशिल्ले मोगू अयोध्येक कौसल्यक रामाल वेर आशिल्ले मोगू जनकाक रामाल वेर आशिल्ले मोगू रामाल गुरुल वेर आशिल्ले मोगू या पूरा मी शिक्का जाल्ले बालकांडांत भारी सुंदर रीतीन दिला या पूरा श्रवण करूंक आमकां अवकाश मेळ्ळा भागवत पुराण कोंकणीचे मुखांतर अवकाश करून दिला तांकां आयोजकांक पुरे आमी धन्यवाद अर्पण करता आणि आमी बदल धन्यवाद अर्पण करचे किश पळयली आनी काही असले त्यांनी करचे तसले कार्यांतू सहकार दिवन आमी येवन ऐकून जाय जाल्यार जना गांवांत ऐकूचे मेळटाना आमकां भारी सुलभेर ऐकूत तसले विंगड विंगड जना लेगी विंगड विंगड साक्षात्कार विंगड विंगड रीती काणी विंगड विंगड उदाहरणे दृष्टांत कथे उपकथे पूर ऐकूचे आमकां मेळटस ताजे अवकाश सोणाशी पूर्जाला विनंती करताची रेकोर नेया आनी ऐकया म्हणून सांगताची जोटूची रामाल तसले गुणाचे एक किंचित गुण एक बिंदू आमगेल पूर्वजान तेवो त्या विनम्रते त्या मोगू त्या उल्लोचन चंद मलगडे वेरशी गौरव परस्पर अन्योन्यते कोणाले रामाक बेजारू दुःख कोणा नाशिल्ले रामा कोणाले पडे जायना म्हणून नाशिल्ले कोणाले वेरी वायट चूकी चिंतने नाशिल्ले रामाक तसले एक किंचित बिंदू आमगेल्यान तेवो त्या रामनाम जेवचे भाग्य आमकां मेळ्ळो तेवचे रामनाम घेतल्या मात्र मेळटा केन्ना रामनाम घेतल्या मात्र मेळटा ते आमकां मेळ्ळो केन्ना या जेव्हा म्हणून देवाला प्रार्थना करताची
आमकां पुराय आजी श्रवण करूंक भाग्य मेळ्ळा रामाल काण ऐकूच्या भाग्य मेळ्ळा रामाल नामस्मरण करचें तातूंत भारी मुख्य काणे में एकता शेखर नित्यम रामस्मरण कोण पर हरे कृष्ण महामंत्र जप करना एक ओर कोरका एक राउंड जावं 2 राउंड अमक साध्य दिसेल तशी एक कोर कोरका रामनामाच्या कितले कडेन सांगला म्हणना रामनामाच्या पास पास आमकां तसं कितले कडेन सांगला दोघे पुरंदरदासाल भजन ಎಂತು ರಾಮ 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 ಎನ್ನೀರು ನರಜನ್ಮ ಸ್ಥಿರವಲ್ಲ ರಾಮ ರಾಮ ಭಜನ್ म्हणतो ಸೋಮಶೇಖರ ತಮ್ಮ ಭಾಮಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸು ಕಿತ್ಲಿ ಕಡೆ ನೆತ್ತ ಕೊಜದಂಕ ಕೋಮಳಾಂಗನ ನಾಮ ಆವಿಳೆ ಒದಗದು ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನೀರು ಕೋಮಳಾಂಗನ ನಾಮ ಆವಿಳೆ ಒದಗದು ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನೀರು ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಕಾಕುಚ್ತ ರಾಮ ರಾಮ ಕೋದಂಡ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನೀರು राम राम म्हणायचं नाव म्हणायची राम कितले कितल्या कितले पापनाशक म्हणून सांगू जाय नका राम नाम कळले राम रामेति रामेति मने रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने 3 पंत एक पंत 1000 पंत विष्णू नाम सांगचे एकाची विष्णू सहस्र नाम सांगचे एकाची रामा म्हणचे एकाची शिव पार्वती म्हणतस विष्णू सहस्र नामाकनी रामा नामा कसले व्यत्यास ना 1000 पंत विष्णू नाव सांगचे एकाची रावले शक्ती रामान नावास तसं नाव रामान नाव सहस्रनाम नाम पुण्यानाम त्रिरावृत्य तु यत्फलम एकावृत्य तु कृष्णस्य नामैकं तत्प्रयच्छति शास्त्र म्हणता तसं रामनाम 3 बारी म्हणचे एकाची एक पद कृष्णा म्हणचे एकाची एक पद कृष्णा म्हळ्यार 3 पद राम म्हळ्यावरी एक पद कृष्ण म्हळ्यावरी त्रिरावृत्य तु यत्फलम 3 पंत विष्णू सहस्रनाम सांगल्यावरी एक पद कृष्णा म्हळ्यावरी तसं हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणाल हरे कृष्ण महामंत्र नित्य जप करू तसं भाग्य आमकां मेळटा त्या भाग्य मी सोडूनच देखोर पूर्ण जन नित्य हरे कृष्ण महामंत्र म्हणून का धवाल भजन करू का हरे कृष्ण महामंत्राच्या कोरका म्हणून सांगताची तुम्ही पूर्ण प्रार्थना करताची बालकांडाक विराम देऊन पूर्ण संगू जायना कारण इतले संगवा प्रयत्न केला कसली चढून असलेली देखून पूर्ण क्षमी कोरका म्हणून तुम्हाला प्रार्थना करताची अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि श्री वेणुगोपाल भगवान की जय श्री रामचंद्र भगवान की जय श्री रामनवमी महोत्सव की जय जय हरे कृष्ण भारी संदर्भार तुम्ही या रामकथेचे बालकांडाचे निरूपण केलेलं असं रामकथा बहु गोड निरूपण रामकथाच गोड असं बहु गोड असं आणि त्या इथलं चंद रीतीर तुम्ही निरूपण केलेलं असं आम्ही धन्य झाले प्रभूजी तशीची कोणा कसने कमेंट दिवचे असं जो कसने प्रश्न निमगूच असल्यारी त्यांनी चॅट बॉक्स निमगुयत जवा अनम्यूट करून निमगुयत प्रभूजींका हरे कृष्ण मुखार सेत म्हणून दिसता ओके हरे कृष्ण तर आयच्या रामकथेंतू जे लिहिले आज तुम्ही आमकां ऐकून दिले तांतूचे सगळ्याले मन रममाण झालेलं असतं त्यामुळे खंयचे प्रश्नच उद्भव जायना असं प्रभूजी थँक्यू व्हेरी मच ऍक्च्युली राम बालकांडची तर तांतूची इतले प्रकारची लीला आणि कथा असाची प्रत्येक कथा तांगे लीला इतलं सुमधुर असं तांतू आयचे 1 घंटे भितर ते बहिष्कार होका म्हळ्यार इट्स अ व्हेरी डिफिकल्ट जॉब खंयचे कथा तांतूल्यान सोडूचे मन ना पण जाल्यार 1 घंटे भितर पुरो बहिष्कार होवचे भारी कष्ट आसा
पण तुम्ही भारी चंदार सांगून दिलं आमका. आणि जशी तुम्ही सांगल्या की केवळ कथा ऐकूच नाही, कथा ऐकूच्या आमगेल शुद्धीकरणा कधी सांगच असं, पण कथे उठू तांतू जे प्रिन्सिपल जे रामान आमकां शिकवून दिला प्रत्येक हांतुल्यान ते शिकून त्या मन आवरून त्या प्रकार आचरण हाडची तशी प्रयत्न आम्ही करका, हे तुम्ही सांगून दिलेले भारीच सांग असतो तुझी. आणि आयच्या हांतू भितरी भारी एक सांग अशी पॉइंट आशिल्ल्या की आम्ही दुसऱ्याला कसं नाही केलं रे आम्ही तांगेल्यान तो दोष शोधूच्या नज, हे आमगेल कर्मान जाल्लेल्या म्हणून आम्ही लेखू का दुसऱ्यांक दोष दिवच्या नज, हो पॉइंट भारीच सांग आशिल्ला. तशी जी जे कथा तुम्ही सांगली जशी ऋषी श्रृंग आणि शांती तांगेल्या अश्वमेध यज्ञ झालो, मागीर पुत्र कामेश्री यज्ञ करचे सांगले दशरथाक, मागीर ते पायसदान मेळ्ळे आणि कशी मागीर राम अवतरण झाला रामाला आणि रामाला भावंडाला, अशे हनुमंताला अवतरण झालं त्या पायस अन्न मिळेल निमित्ती. भारी सुंदर कथा आशिल्ली. तशीची जशी विश्वामित्रानं त्राटिका मारीच हांगेल कशी ह्या सकड असुरी प्रवृत्तीला नाश करची खातीर रामाल थ्रू ह्या सकड घडोवन हाडला. आणि त्याच्यानंतर मुखार भरतचे अहिल्य उद्धार कशे झालो, तशीची आता आम्ही हांगा तक येऊन पावलीन कशी रामाला आणि तागेल भावंडाला कल्याण संस्कार झालेला. जशी सीता स्वयंवर झाले आणि मागीर चारी भावंडाला थंय जनक अयोध्या नगरी दाखवून इन्व्हिटेशन आयल्यानंतर चारी भावंडाला थंय विवाह संस्कार झालेले. भारी एक चंद बालकांड आज तुम्ही आमकां सांगून दिलेलं आसा. जशी गोपीजन म्हणटा ती गोपी गीतांतू जशी स्कॉर्चिंग हीट आसा रेगिस्तानांतू आम्ही विचार करूया कशे आता आम्ही हांगा बॉम्बेन जेव्हा खंय दुसरे कडेन जे हीट एक्सपिरियन्स करता आसची त्याची आमकां सहन जायना, तर रेगिस्तानांत स्कॉर्चिंग हिटांत जर आमकां गेल्यार आमगेल कसा अवस्था जातला. तर अशी आमगेल अवस्था भौतिक ह्या मटेरियल वर्ल्डांत आसत आमकां ते कळोन ना कळो ऍक्च्युअली दॅट इज अवर रियल पोझिशन. पण अशी कृष्ण कथा रामकथा इट्स लाईक अ शावरिंग, मारी एक पाऊस आल्यानंतर जे आनंद जाता त्या हिटा दाखवून भायर येता त्याच्यामुळे आमकां जे सुख मिळता, तशी ह्या पुरा रामकथा कृष्ण कथा ऐकून आमकां ते सुख मिळता. आणि आम्ही वापस परत आमगे स्वधाम रामाल धाम कृष्णाल धामांत वापस वचक ह्या कथा ऐकून आमकां वाट मिळता. धन्यवाद, मस्त धन्यवाद प्रभुजी. हिज ग्रेस श्रीकांत प्रभुजी की जय. His Holiness Bhakti Raghav Swami Maharaj ki jai. His Divine Grace A.C. Bhaktivedanta Swami Srila Prabhupada ki jai. Hare Krishna. आता केलो अनाउन्समेंट आसा ती फाल्यां एकादशी दिवस प्रति एकादशी भागवत पुराण कोंकणी संपूर्ण भगवत गीता पारायण दवरताची तांतू मस्त जन नाव दिलेलं असतं त्या सगळ्यांक धन्यवाद. तशीच आणि कोणाक तांतू पार्टिसिपेट करका म्हूण दिसता श्लोक म्हणका म्हूण दिसता तांणी भारती माताजींका कॉन्टॅक्ट करूं येता. आणि ताजे नंतर 13 तारखेक हे जी रामकथा कंटिन्यू जातल्या. आयचे प्रभू जिल्लेच आम्हा हर ग्रेस जननी माताजी कंटिन्यू करतली त्या कार्यक्रमाक सगळ्यांनी उपस्थित राबका म्हणून विनंती. मुरलीधर चरण प्रभुजी आणि कसं अनाउन्समेंट्स असत वा ना माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभू. जाय तर आता आम्ही नरसिंह प्रणाम म्हणूया आणि नरसिंह आरती म्हणूया. सकळ जगता कल्याणा खातीर आम्ही आता नरसिंह प्रणाम सांगूया. श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय श्री नरसिंहा. प्रल्हादेश जय पद्म मुख पद्म भृंगा. उग्रं वीरं महाविष्णु ज्वलन्तं सर्वतोमुखं. नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्हादनायिने. हिरण्यकाशी उर्वक्षः
शिलटंका नखालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलबले नखाम् अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव कर कमलबारे नखाम् अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव नित्य गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौरा हरि बोल नित्य गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल। भक्ति विघ्न विनाशक श्री श्री लक्ष्मी नरसिंह देव भगवान की जय। भक्तराज प्रहलाद महाराज की जय। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्ण। आजचे प्रोग्राम काहीच झाला. फाल्या एकादशी सेशनांतून मिळ्या. संपूर्ण भगवद्गीता पारायणांतून आम्ही मिळ्या. हरे कृष्ण.